evolutions. So before that, what is evolution? Evolution is the gradual change occurring in living organism over a long duration. Over a long duration means that the evolution. So after that, we see theory of evolutions. So before starting, is the process behind evolution. Charles Darwin developed his theories after his adventures upon the HMS Beagle. In his travels, he observed that creatures found on the islands he visited were similar to ones found on the mainland, but appeared to be slightly different. It wasn't until he returned home that he came to the conclusion that species are specially modified to their environments, and that's why they differ. He developed 4 conditions explaining why this happens. Darwin's theory of natural selection by descent with modification is testable and observable fact. Experiments have been conducted in the wild and in labs. Let's dive deeper into Darwin's 4 conditions. Condition number 1. Individuals within a population differ. There are features. म्हणजे काय झालं, डार्विन हा जो सायंटिस्ट होता, कोणता, चार्लेस डार्विन, त्याने काय केलं, स्थलांतर केलं एका कॉन्टिनेंटपासून दुसऱ्यापासून तिसऱ्या. इथे बघा, तुम्हाला तर दिसेल इथे, कुठे, इथे, ठीक आहे. स्थलांतर केलं म्हणजे एका ठिकाणाहून दुसरीकडे गेला, इथून इथे गेला, इथून इथे गेला, इथून इथे गेला. तिथे ज्या काही स्पेशीज दिसल्या, स्पेसीज म्हणजे जे काही प्राणी दिसले, ते काय दिसले, जवळपास काय दिसले, सारखेच दिसले. त्यांना काय दिसले, जवळपास सारखे दिसले. मग त्याला प्रश्न पडला की हे असं कसं काय झालं, हो की नाही, हे असं कसं काय. मग तो विचार करू लागला. Creatures found on the islands he visited were similar to ones found in the mainland, but appeared to be slightly different. It wasn't until he returned home that he came to the conclusion that species are specially modified to their environments, and that's why they differ. He developed 4 conditions explaining why this happens. Darwin's theory of natural selection by descent with modification is testable and observable fact. Experiments have been conducted in the wild and in labs. Let's dive deeper into Darwin's 4 conditions. Condition number 1. Individuals within a population differ. There are features that differ within populations of the same animal. In our case, the feature that varies between our giraffes is neck length. Some giraffes were born with long necks, some were born with short necks. Condition number 2. म्हणजे काय झालं, त्याच्या लक्षात आलं की काही ॲनिमल्स आहेत, म्हणजे एक ॲनिमल आहे, पण आता आपण बघा, ठीक आहे, आपण जरी ह्युमन बिईंग्स आहोत, सगळेजण सारखे दिसतो का रे, नाही. हे सगळ्यांना नाक आहे, सगळ्यांना डोळे आहे, सगळ्यांना केस आहे, पण प्रत्येक इंडिव्हिज्युअल हा कसा दिसतोय, डिफर म्हणजे काय दिसतोय, वेगळा दिसतोय. हा वेगळा दिसतो आणि हा वेगळा दिसतो. दोन्ही कसे दिसतात, वेगळे दिसतात, हो ना. मग पहिली कंडिशन काय होती, पहिली काय लिहिलेलं आहे, इंडिव्हिज्युअल्स विदिन अ पॉप्युलेशन. विदिन अ पॉप्युलेशन म्हणजे काय, विदिन अ पॉप्युलेशन म्हणजे नेमकं काय, काय म्हणता येईल, पॉप्युलेशन म्हणजे संख्या, हो की नाही. इथे आपण किती समूह, म्हणजे पॉप्युलेशन म्हणजे जसं की आपण ह्युमन पॉप्युलेशन म्हणलं, ह्युमन पॉप्युलेशन म्हणजे काय, इथे ह्युमन लोकसंख्या किती आहे. ॲनिमल पॉप्युलेशन म्हणजे की ॲनिमल्स किती आहेत. मग इथे काय म्हणतो, पहिल्यांदा चार्लेस डार्विन काय म्हटलं की इंडिव्हिज्युअल्स विदिन अ पॉप्युलेशन डिफर. म्हणजे एक जरी प्रकार असला, स्पेसिस जरी एक असले, तरी ते कसे आहेत, वेगवेगळे आहेत. सगळेच एकसारखे आहेत का, नाही आहेत. ठीक आहे, पुढे बघूया. हा लिहून घ्या, एक कंडिशन्स लिहून घ्या. पहिली कंडिशन लिहून घ्या चार्लेस डार्विनची. राईट डाऊन द स्पेलिंग और द सायंटिस्ट नेम ऑफ चार्लेस डार्विन. चार्लेस डार्विन फेमस थिअरी आहे बेटा, ही फेमस. चार्लेस डार्विनची कशी थिअरी आहे, फेमस थिअरी आहे, फेमस. चार्लेस डार्विन लिहून घ्या. चार्लेस CHA, मी सांगते ते लिहून घ्या. CHA चार्लेस RLES चार्लेस CHARLES चार्लेस डार्विन. ठीक आहे,
मग पहिली कंडिशन कोणती बघितली आपण? इंडिव्हिज्युअल्स विदिन अ पॉप्युलेशन. राईट डाऊन इन नोटबुक. इंडिव्हिज्युअल्स विदिन अ पॉप्युलेशन डिफर. इंडिव्हिज्युअलची स्पेलिंग लिहा. INDIVIDUALS. इंडिव्हिज्युअल्स. नंतर लिहा विदिन. WITHIN. विदिन अ ए पॉप्युलेशन. POPULATION. विदिन अ पॉप्युलेशन डिफर. DIFFER. विदिन अ डिफर. पॉप्युलेशन विदिन अ डिफर. ठीक आहे. देन नेक्स्ट कंडिशन. There are features that differ within populations of the same animal. In our case, the feature that varies between our giraffes is neck length. Some giraffes were born with long necks. हां, आता एक सांगा, काय झालं इथे? काय दिसत आहे तुम्हाला? हां, हाईट. दोघं पण कोण आहे? जिराफच आहे. एक जिराफ छोटूसा आहे, एक जिराफ कसा आहे? टॉल आहे. हा काय झाला? सेम पॉप्युलेशन. सियर दोघांची जात एकच आहे, स्पेसिस एकच आहे, एकच आहे. हा पण जिराफ आहे, हा पण जिराफ आहे. पण डिफरन्स काय दिसतोय? एक शॉर्ट आहे आणि काय आहे? लॉंग आहे. Some were born with short necks. Condition number 2. The differences are at least. आता राईट डाऊन कंडिशन नंबर 2. द डिफरन्सेसची स्पेलिंग लिहा. DIFFERENCES. डिफरन्सेस. DIFFERENCES. Differences are ARE, at, in part, IN, in, and part, part, passed from the parent to offspring. Parent to offspring. Parent म्हणजे कोण रे? आपण, हो की नाही? म्हणजे की एखादा स्पेसिस आहे, म्हणजे ज्याच्यापासून एखादा यंगवन झाला, म्हणजे जो ज्याच्यापासून झाला तो कोण झाला? पॅरेंट झाला. आणि ऑफस्प्रिंग म्हणजे काय? जसं की गाय आणि गाईचं पिल्लू आहे, त्याच्यामध्ये मला सांगा पॅरेंट कोण आहे आणि ऑफस्प्रिंग कोण आहे? सांगा बरं. आहे बरं. एक जिराफ आहे आणि जिराफचं पिल्लू आहे. याच्यामध्ये काय? याच्यामध्ये मला सांगा जिराफ कोण आहे आणि ऑफस्प्रिंग कोण आहे? पिल्लू. आलं लक्षात? आता ऑफस्प्रिंग म्हणजे काय आणि पॅरेंट म्हणजे काय? आलं का? पॅरेंट टू ऑफस्प्रिंग. पॅरेंट टू म्हणजे एखादं इथे काय म्हणते? द डिफरन्स आर ॲटलिस्ट पास होतोय. एखादा छोटासा डिफरन्स काय होतोय? पास होते. फ्रॉम कुणापासून? आलं लक्षात? पॅरेंट्स टू ऑफस्प्रिंग. ठीक आहे. तोपर्यंत तुम्ही लर्न करायला किंवा सेकंड कंडिशन काय? द डिफरन्स आर ॲट लिस्ट इन पार्ट पास्ट फ्रॉम. आवाज कमी करून घे. The difference are the idle last in part best for parent to ऑफस्प्रिंग. ठीक आहे.
सम इंडिव्हिज्युअल्स आर मोर सक्सेसफुल ॲट सर्वाईव्ह अँड रिप्रोड्युसिंग दॅन अदर. आता इथे मिनिंग काय? सम इंडिव्हिज्युअल, सम म्हणजे सर्वे सारखे है ना. सम म्हणजे सारखे नाही, सेम म्हणजे सारखे, सम म्हणजे काही. सम SOME सम म्हणजे काय आहे? काही. इंडिव्हिज्युअल म्हणजे एखादा व्यक्ती, मग तो कोण असेल? इंडिव्हिज्युअल म्हणजे स्वतः तो जो आहे तो है ना. इंडिव्हिज्युअल आर मोर सक्सेसफुल ॲट सर्वायव्हिंग ॲट रिप्रोड्युसिंग दॅन द अदर्स. सर्वायव्हिंग म्हणजे सर्वाईव्ह होणे म्हणजे टिकून राहणे, जगण्याचं टिकून राहणे, ठीक आहे. आणि रिप्रोड्युसिंग म्हणजे की जर का गाय असेल तर गायला काय होईल? गायचं पिल्लू होईल, ठीक आहे. हरिण असेल तर हरणाचं पिल्लू होईल. याला काय म्हणतात? रिप्रोड्युशन. इन मराठी आपण याला काय म्हणू? प्रजनन म्हणतात. काय म्हणतात? प्रजनन असं म्हणतात. मग पहिली गोष्ट काय लक्षात आली रे डार्विनच्या? पहिला पॉईंट कोणता होता? आठवा जरा. स्पेसिस तर आहेत, एका पॉप्युलेशनमध्ये आहेत, पण कसे आहेत? डिफरंट आहेत. बरं. मग दुसरं काय म्हटलं त्यांनी? अरे हे काय, त्याच्यामधले काहीचे काय आहेत? सक्सेसफुल होतात. कशासाठी? काही सक्सेसफुल होतात. त्यासाठी जिवंत राहतात आणि ते त्यांचं जनरेशन पण करतात, ठीक आहे. ह्याचं काय झालं? हा एक दुसरा पॉईंट त्याच्या लक्षात आला, ठीक आहे. जसं की आपल्याकडे करोना आला होता, हे की नाही. करोना ज्यांना लोकांना झाला, समजा 15 लोकांना करोना झाला, त्यापैकी 1-2 जिवंत राहायचे आणि बाकीचे काय करायचे? म्हणजे मरून जायचे. म्हणजे ते सर्वाईव्ह व्हायचे का? नाही. ते सक्सेसफुल व्हायचे का सर्वाईव्हमध्ये? नाही. ते काय करायचे? मरून जायचे, ठीक आहे. आता बघा, काही तुम्ही असं ऐकलं असेल की यांना मुलबाळ होत नाही. सम. इथे काय म्हणतोय डार्विन? काय म्हणतोय? सम. सर्वांनाच मुलंबाळ होतात, पण काहींना होत नाही, हो की नाही. मग हे पण काय केलं त्यांनी? ऑब्झर्व केलं. सायंटिस्ट काय करतात रे? जे ऑब्झर्व करतात. एखादी गोष्ट आपण पण बघतो आणि सायंटिस्ट पण बघतात. आतापर्यंत झाडावरचा ॲपल कोणी पडलेलं बघितलंच नसेल का? मग कुणाला समजलं ग्रॅव्हिटेशनल फोर्स? त्यालाच का समजला? त्याने त्या दृष्टीने विचार केला. त्याच्या दृष्टीने काय केला? विचार केला. तसं तर सगळ्यांना विचार येतातच. मग तसं आहे, हे तर आजूबाजूला घडतेच, पण डार्विनने काय विचार केला? अरे हे तर सगळे आहेत, पण काय काय होतात? काही जिवंत राहतात आणि काय काय करतात? मरतात. बरं, हे तर होतंच, पण काही जण काही रिप्रोड्यूस करतात, पण काही रिप्रोड्यूस करत नाहीत. असं कुणाच्या लक्षात आलं रे? डार्विनच्या लक्षात आलं हे, ठीक आहे. आता पुढे बघूया. हा एक पॉईंट झाला, समजला चांगल्यापैकी, बऱ्यापैकी. देन नेक्स्ट सी. Producing than others. In the case of our giraffes, the long neck individual did not acquire its neck by stretching to grab the leaves. Instead, individuals within the population were born with a neck length that was longer than others. Because the longer neck allowed them to reach the food that was otherwise unattainable, it gave them an advantage. Condition number 4. The successful individuals succeed because of आता बघा, कंडिशन नंबर 4 कुणाची? हे सगळं कुणाचं म्हणणं आहे? आपलं आहे का? हे सगळं कोण सांगतोय आपल्याला? ते त्याच्या मतानुसार सांगतोय की हे असं आहे, हे असं आहे, हे असं आहे. आता कंडिशन नंबर आपण काय बघायची? 4 बघायची. राईट डाऊन. द सक्सेसफुल इंडिव्हिज्युअल. बरं ठीक आहे, 3. द सक्सेसफुल इंडिव्हिज्युअल्स. सक्सेसफुलची स्पेलिंग सांगू का रे? SUCCESSFUL. सक्सेसफुल. इंडिव्हिज्युअल INDIVIDUAL. इंडिव्हिज्युअल्स. द सक्सेसफुल इंडिव्हिज्युअल्स succeed. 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 Because BECAUSE. because. OF of. BECAUSE. because of. Then variant. VARIANT. variant traits. TRAITS. variant traits. They have. Then write down next. They have. THEY. They have inherited. आता आपण काय बघणार आहोत? इनहेरिटेड म्हणजे काय?
आपण हेरिडिटी बघितलं की नाही, Yes. अनुवंशिक. सो इनहेरिटेड सो मीन्स दॅट द okay, then inherited and will pass into their offspring and will pass into their offspring. म्हणजे काय, the successful individuals succeed because of variant traits they have inherited and will pass on to their offspring. म्हणजे काही इंडिव्हिज्युअल्स काय होतात, सक्सेसफुल होतात सर्वाईव्ह होण्यासाठी, ठीक आहे. आणि त्यांचे काही जे ट्रेट्स आहेत, ट्रेट्स म्हणजे काय, त्यांचे जे गुण आहेत ते काय करतात, पास करतात. कसे पास करतात, जनरेशन टू जनरेशन. आलं लक्षात एवढं? Yes. ठीक आहे, नेक्स्ट घेऊ. ओके, हो गया. Variant traits they have inherited and will pass on to their offspring. Giraffes with the longer neck advantage are in better health and able to pass this feature to their offspring. Because this trait is more successful than shorter necks, more individuals in the population have it. Over time, this process can result in populations that specialize for particular environments and may eventually result in emergence of new species. In other words, natural selection is an important process, though not the only process, by which evolution takes place within a population of organisms. Let's review. Individuals within a population differ. The differences are, at least in part, आता एक काय करूया आपण, रिव्ह्यू घेऊया की पहिलं काय होतं. पहिले जे डिफरन्स आहे, पहिले जे कंडिशन्स बघितले ती कोणती, इंडिव्हिज्युअल्स विदिन अ पॉप्युलेशन डिफर, है ना. याचा अर्थ काय होतो रे साई, इंडिव्हिज्युअल्स विदिन अ पॉप्युलेशन डिफर. हां, तुला काय वाटतं, काय होतं कृष्णा याचा, या स्टेटमेंटचा अर्थ काय, इंडिव्हिज्युअल्स विदिन अ पॉप्युलेशन डिफर. समजून सांगितलं होतं का रे हे मी थोड्या वेळापूर्वी. हां हां, चल काय वाटतं तुला, इंडिव्हिज्युअल्स विदिन अ पॉप्युलेशन डिफर. पॉप्युलेशन सांगितलं इंडिव्हिज्युअल होतं, चेंजेस दिसतात बघ मला काहीतरी असं. काय सांगितलं होतं, इंडिव्हिज्युअल्स म्हणजे हे Individuals- कोणताही, जसं की जिराफचं काय आहे, पॉप्युलेशन आहे, संख्या आहे, जिराफचं की नाही? population संख्या आहे ना. चेंजेस. हां, मग त्या Differ. प्रत्येकच जिराफ त्याच्या, इवन आपण बघा आता, आपण आपल्या क्लासमध्ये किती आहे, 4 जण आहे. आपण सगळे सारखे दिसतो का रे, नाही. नाही ना. ठीक आहे, कोणी काय काय हायटेड आहे, कोणी काय आहे हाईटला कमी आहे, कोणाचे केस कर्ली आहेत, कोणाचे केस स्ट्रेट आहेत, हो की नाही. मग हे काय म्हणते, इंडिव्हिज्युअल्स विदिन अ पॉप्युलेशन डिफर. एक जरी पॉप्युलेशन, एक जरी संख्या असली तरी त्याच्यामध्ये स्पेसिस हा कसा असतो, डिफर असतो. डिफर म्हणजे वेगवेगळे. वेगळा असतो. हां, आता 1 बाय 1 तुम्ही सांगणार याचा आन्सर. हां, ठीक आहे. सो फर्स्ट सांगा, इंडिव्हिज्युअल्स विदिन अ पॉप्युलेशन डिफर म्हणजे काय कृष्णा. जिराफ आहे ना, तो एकसारखा असतो पण ते वेगवेगळे असतो. हां, काय समजलं, इंडिव्हिज्युअल म्हणजे एखादा एक एक किंवा एक स्पेसिस. पॉप्युलेशन म्हणजे एका स्पेसिसचं पॉप्युलेशन. हे एक असतात पण त्यांचे डिफर हे वेगळा असतो. पॉप्युलेशन ते प्रत्येक जण हा कसा असतो, वेगळा असतो. वेगवेगळा असतो. काय समजलं सांगा. इंडिव्हिज्युअल म्हणजे समजा जिराफ आहे तो एकसारखा असतो पण त्याची हाईट मोठी असते, हां, काहींची height छोटी असते. म्हणजे सगळेच सारखे असतात का, नाही. नसतात. म्हणजे हा समजला का पॉईंट. हो. ठीक आहे, आता पुढे बघूया. द डिफरन्स आर ॲट लिस्ट इन पार्ट पास्ट फ्रॉम पॅरेंट टू ऑफस्प्रिंग. म्हणजे काय होतं, डिफरन्स आहे, जो काही फरक आहे तो काय करतो, पॅरेंट्स टू ऑफस्प्रिंग काय होतो, पॅरेंट्स पास. पास होतो. काय होतो, पास. ठीक आहे, आलं लक्षात.
समजला? वाचा बरं कृष्णा, वाचा पहिलं. सेकंड वाला हे वाचा. सेकंड ना द सेकंड पॉईंट. डिफरन्स आर ॲट लास्ट इन पास्टेड नाही, त्याला काय म्हणायचं? पास्ट. फ्रॉम पॅरेंट टू ऑफस्प्रिंग म्हणजे काय रे? तो जो काही फरक आहे तो काय होणार आहे? ट्रान्सफर होणार आहे, पास्ट होणार आहे. कुणा टू कुणाकडे? पॅरेंट्स टू ऑफरिंग. ऑफस्प्रिंग. ठीक आहे. हां, चल. प्रथम तुला काय वाटतं? रीड करा. हां, वाचा. डिफरंट आर टू द लास्ट इन पार्ट पास्टेड फॉर पास्टेड नाही म्हणायचं, त्याला काय म्हणायचं? पास्ट म्हणायचं. काय म्हणायचं? पास्ट. पॅरेंट्स टू ऑफरिंग. हां, म्हणजे काय? आपल्या आई वडिलांना काय आजार विजार काय असतं म्हणजे एखादा जो काही फरक आहे, फरक आहे तो आपल्या नॉर्मल दिसण्यामधला जो फरक आहे तो पॅरेंट्स टू ऑफस्प्रिंग काय होतो? म्हणजे आपल्यामध्ये पास होतो. पास होतो. ठीक आहे. हां, देन मग सम इंडिव्हिज्युअल्स आर मोर सक्सेसफुल ॲट सर्वाईव्ह अँड रिप्रोड्युसिंग दॅन अदर. है ना? कोण रीड करतं रे? कृष्णा रीड कर. मी हां. द सक्सेसफुल इंडिव्हिज्युअल काय ते टीचर याने लिहून दिलं हे थर्ड. Some individuals are, write down. Some individuals are some successful. दिले ना. Yes. दिलेलं आहे, लिहिलेलं The नाही. successful individual is ना. Some individuals are more successful at survive. At त्यात पाहून तर लिहून. survive. इंडिव्हिज्युअल सम इंडिव्हिज्युअल Are some successful at survive. Successful at survive म्हणजे काय? काही लोक हे जगण्यासाठी सर्वाईव्ह करतात, पण पण काही ते लोक हे रिप्रोड्यूस होऊन जातात. म्हणजे सक्सेस नाही होत. काही लोक सक्सेस होतात, काही लोक सक्सेस होत नाही. असंच काहीतरी बोलू. असंच काहीतरी नाही. एक्झॅक्ट सांगायचं नेमकं काय सम इंडिव्हिज्युअल आर मोर सक्सेसफुल ॲट सर्वाईव्ह रिप्रोड्युसिंग. आहे ना? म्हणजे काही लोक हे मोर सक्सेसफुल होतात जगण्यासाठी, पण काही लोक हे रिप्रोड्युसिंग म्हणजे जगण्यासाठी सक्सेसफुल होत नाही. बरं. रिप्रोड्यूस करणे म्हणजे जर का गाय आहे तर गाईला पिल्लू होणे. हां. याला काय म्हणतात? मराठीमध्ये प्रजनन म्हणतात. काय म्हणतात? प्रजनन. प्रजनन. मग सगळेच जण प्रजनन करतात असं आहे का? नाही. काही करतात. आता जन्माला तर सगळेच येतात बघा. हां, आपल्या माणसामध्ये पण बघा, काही जणांचं बाळ हे काही नसतं झालेलं तरी सुद्धा ते काय करतं? मरून जातं की नाही? का? कारण ते कांट सर्वाईव्ह. तो जिवंत राहू शकत नाही. कशामुळे? कंडिशन आहे, सराउंडिंग आहे, व्हॉट एव्हर इट मे बी बिहाइंड दॅट. ठीक आहे. समजला का एवढं? हो. ठीक आहे. हे सगळं कोणी ऑब्झर्व केलेलं आहे? ऑब्झर्व कोणी केलं? हे सगळ्या गोष्टी कुणाच्या लक्षात आल्या? हां, त्याचं नाव काय आहे? काय त्याचं नाव काय आहे? डार्विन डार्विन. राईट डाऊन फास्ट. लिहिलं टीचर. राईट डाऊन. मग लक्षात ठेवायचं, विसरायचं नाही. पटकन खाली बघायचं आणि सांगायचं चार्ल्स डार्विन. ओके, देन नेक्स्ट. द सक्सेसफुल इंडिव्हिज्युअल्स सक्सीड बिकॉज व्हेरियंट traits they have inherited and will on to their offspring. Pass from parents to offspring. Some individuals are more successful at surviving and reproducing than others. Excuse me. The successful individuals succeed because of variant traits they have inherited and will pass on to their offspring. That's all for now. Thanks for. बरं, त्याचा अर्थ काय असेल? सक्सेसफुल. इकडे बघा, सक्सेसफुल म्हणजे द सक्सेसफुल इंडिव्हिज्युअल्स सक्सीड. आता बघा, इंडिव्हिज्युअल कसा आहे? सक्सेसफुल आहे.
आणि कसा आहे सक्सीड आहे. तो काय झालेला आहे? टिकला, तो टिकून राहिला, जगण्यासाठी तो टिकून राहिला. नंतर काय? सक्सीड बिकॉज ऑफ व्हेरियस ट्रेट्स. व्हेरियस म्हणजे व्हेरियंट ट्रेट्स म्हणजे त्याच्यामध्ये असलेले त्या गुणधर्मामुळे तो काय राहिला? टिकून राहिला आहे ना. आपण म्हणतो की नाही काहींची इम्युनिटी, आता समजा सर्दी झाली तर सगळ्यांनाच होते का सर्दी? नाही. काही जणांना होत नाही. म्हणजे त्यांच्यामध्ये कोणतं ट्रेट आहे, गुणधर्म कोणता आहे त्यांच्यामध्ये? व्हेरियंट. हां, इम्युनिटी आहे त्यांच्यामध्ये. Immunity. त्यांच्यामध्ये इम्युनिटी असल्यामुळे त्यांना काय होत नाही? सर्दी. सर्दी होत नाही. नाही. आता व्यवस्थित आन्सर द्यायचा. हां, बघा. हां, द सक्सेसफुल इंडिव्हिज्युअल सक्सीड बिकॉज का तो सक्सीड होतो? कारण बिकॉज ऑफ व्हेरियस ट्रेट्स दे हॅव इनहेरिटेड. दे हॅव व्हेरियस ट्रेट, त्याच्याकडे गुणधर्म आहेत. कुठनं? अनुवंशिकतेनं आलेले गुणधर्म. ठीक आहे, समजलं का कृष्णा? हो. आता कृष्णा मला या गोष्टीचा अर्थ सांगणार या स्टेटमेंटचा. ठीक आहे. द सक्सेसफुल इंडिव्हिज्युअल्स सक्सीड बिकॉज ऑफ व्हेरियस ट्रेट्स. याचा अर्थ सांगा मला. सक्सेसफुलचा अर्थ सांगा. टिकून राहिलं. सक्सेसफुल होतात. देन इंडिव्हिज्युअल्स, काही जण सक्सेसफुल होतात. ते नेक्स्ट सक्सीडेड, सर्वाईव्ह होण्यासाठी ते काय होतात? सक्सीड होतात. सक्सीड होणे म्हणजे प्रयत्न करतात. सक्सीड होणे म्हणजे जिंकतात. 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 काय जिंकतात? ऑफ व्हेरियस ट्रेट्स दे हॅव इनहेरिटेड. दे हॅव काय? इनहेरिटेड. म्हणजे अनुवंशिकतेने जे काही ट्रेट्स, जे काही गुणधर्म आलेले आहेत ते काय त्याच्यामध्ये पास होतात आणि ते काय करतात? टिकून राहतात. देन विल पास ऑन देअर ऑफस्प्रिंग. बरं, आता ठीक आहे. आता एखादी गाय पांढरी आहे. ओके, तिचं पिल्लू पण काय होतं? पांढरं. पांढरं होतं. पण आणि एखादी गाय कशी आहे? पांढरी आहे, व्हाईट तर आहेच, पण तिच्यावर स्पॉट आहेत. कोणते? ब्लॅक आहेत. मग तिच्या पिल्ल्यामध्ये पण काय होतात? Black ब्लॅक spot. स्पॉट येतात. काय येतात रे? कारण की ते सक्सीड होतात. ते Succeed काय होतात, होतात? सक्सीड succeed होतात. आणि जे स्पॉट आहेत म्हणजे व्हेरियस ट्रेट्स म्हणजे त्याचे ते गुणधर्म काय होतात? काय होतात? पास पास होतात. होतात. पास. कसे पास होतात रे? कसे पास होतात? पॅरेंट टू ऑफरिंग. ऑफस्प्रिंग. ऑफस्प्रिंग. पॅरेंट्स टू Offspring. ऑफस्प्रिंग हे काय होतात? पास होतात. पास होतात. ठीक आहे, आलं एवढं लक्षात? समजलं? Watching. ठीक आहे. आता माझ्या मागे रीड करायचं. ठीक आहे, व्यवस्थित. आणि सायन्स आहे तर सगळ्यांकडे सायन्सचं बुक पाहिजे. बुक पाहिजे की नाही सगळ्यांकडे? हो. आता काय करायचं? बुक्सचं काय करायचं? ठीक आहे, वाचा आता. थिअरी ऑफ इव्होल्युशन. theory of evolution. अकॉर्डिंग टू थिअरी, According to theory, फर्स्ट लिव्हिंग मटेरियल first living material, प्रोटोप्लाझम Protoplasm has been has been formed in ocean. formed in ocean. आता मी तुम्हाला प्रश्न विचारते की सगळ्यात पहिले काय तयार झालं पृथ्वी तलावर? त्याचं नाव काय आहे? प्रोटोप्लाझम. सगळ्यात पहिले कुठे तयार झाला? In Ocean मध्ये. ocean. ओशन मध्ये. कुठे तयार झाला? Ocean. आणि ओशन म्हणजे काय? समुद्र. समुद्र. पहिले स्टेटमेंट समजलं? लिव्हिंग, जिवंत असं काहीतरी तयार झालं. कुठे तयार झालं रे? समुद्रामध्ये. आणि जे काहीतरी तयार झालेले त्याला काय म्हणतात रे? Proto. प्रोटो मीन्स फर्स्ट. प्रोटो म्हणजे फर्स्ट. राईट डाऊन इन युअर नोटबुक. प्रोटो म्हणजे फर्स्ट. प्रोटो म्हणजे फर्स्ट. प्रोटो म्हणजे काय आहे? फर्स्ट आहे. ओके. प्रोटो म्हणजे काय आहे? First. फर्स्ट आहे. ओके. रीड आउट द थिअरी ऑफ इव्होल्युशन. प्रथम रीड आउट द थिअरी ऑफ इव्होल्युशन. Theory of evolution. According to this theory, first living material, the protoplasm, has been the formed in ocean is due colors of time. ते अनसेल्युअर अनसेल्युलर आहे का ते? काय सांगितलं होतं तुम्हाला? Unicellular.
युनिसेल्युलर काय सांगितलं होतं? Unicellular. युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम. Unicellular organism was promoted. Gradual change occurred in the universe. Unicellular Unicellular organism from which layer and the more लेअर आहे का ते फ्रॉम विच लार्जर. larger है ना? and more complex the organisms were formed. All those change we show and grow the gradual direction of all this change in at the most 13 crore year change and development काय development is living organism had been all around and multi-dimensional. and multi-dimension and this blade of the evolution of different types of organisms hence has the oral process in called is called evolution which the organism काय जाते और Which organism? Organization. organism processor development of the plants of animals for the anipods just having the different So, read after me. Theory of evolution. Theory of evolution. According to this theory, According to this theory, first living material protoplasm first living material protoplasm has been formed in ocean. has been formed in ocean. In due to In due to course of time, unicellular organism unicellular organism was was formed. formed. Gradually, Change occurred in the occurred in the unicellular organism unicellular organism from which larger and and more complex more complex organism organism were formed. were formed. म्हणजे काय झालं रे, पहिल्यांदा एक सेल तयार झाली, युनिसेल तयार झाली आणि त्याच्यानंतर कोण तयार झाला, एक मोठा छान ऑर्गॅनिझम तयार झाला. देन ऑल दोज चेंजेस वर All those changes were स्लो अँड ग्रॅज्युअल. slow and gradual. Duration Duration of all these changes of all these changes is at most 300 crores years. is at most 300 crores. Change and And development development in living organism in living organism had been had been all around all around and multidimensional and multidimensional and the lead to evolution and the evolution of different of different types types of organism. of organism. Hence, this overall process is Hence, this overall process is called evolution, called evolution, which is organization, progressive development of plants of plants and animals and animals from from the ancestor the ancestor, having different structural and functional having different structure and functional
ऑर्गनायझेशन ऑर्गनायझेशन इज कॉल्ड इव्होल्युशन. इज कॉल्ड इव्होल्युशन. ठीक आहे, म्हणजे इव्होल्युशनचे ते 1-2 काय सांगितलेले आहेत, डेफिनेशन सांगितलेले आहेत. त्यापैकी आपण कोणती पाठ केली? कृष्णा सांग बरं. आता इव्होल्युशनची डेफिनेशन सांगा, कोणती पाठ केली? द evolution इज ग्रॅज्युअल चेंज ऑकरिंग इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम, बरोबर, लिव्हिंग ऑर्गॅनिझम ओव्हर अ लॉंग ड्युरेशन. ड्युरिंग ओव्हर लॉंग ड्युरेशन. ड्युरेशन. ठीक आहे, आता पुढे बघूया आपण. हां, ठीक आहे, पुढे बघूया एव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशन. म्हणजे खरंच समजायचं आपण की खरंच बाबा हे खरंच काय म्हणतात त्याला, इव्होल्युशन खरंच झालं का? तर त्याचे काय बघूया, इव्हिडन्सेस म्हणजे काय? इव्हिडन्सेस म्हणजे काय आपण लर्न केलं होतं. सांगा, इव्हिडन्सेस म्हणजे काय? तूच सांगितलंय ना, पुरावा. इव्हिडन्सेस म्हणजे काय? पुरावा. बघूया आता. कलेक्टिव्ह थिंकिंग कलेक्टिव्ह थिंकिंग अपॉन ऑल अबोव मेन्शन Upon all ego mention implies implies that evolution that evolution is is everlasting everlasting process of change. process of change. However, However, it needs it needs to to following are following are various various proofs available in proofs available in supports of the theories support of the theories mentioned mentioned above. म्हणजे काय की हे काही जे काही इव्हिडन्सेस आहेत, इव्हिडन्स म्हणजे काही पुरावे आहेत, ते पुरावे कसे आहेत रे? एव्हरलास्टिंग प्रोसेस आहे. आणि काही काय केलेले आहेत, त्यांच्या प्रोफाईलसाठी त्यांचं जे काही प्रोफाईल आहे त्या प्रोफाईलनुसार सुद्धा आपण काय ठरवू शकतो, हे इव्हिडन्सेस काय आहेत, बरोबर आहेत असं ठरवू शकतो. आता व्हेरियस सिमिलॅरिटी लाईक स्ट्रक्चर ऑफ माउथ. आता इथे बघा, हे ॲनिमल्स, किती ॲनिमल दिसत आहेत? सारखेच आहेत की नाही? पण कुत्र्याचं तोंड छोटं आहे, वेगळं आहे, वेगवेगळे मेंढीचं तोंड वेगळं आहे, आणि फॉक्सचं तोंड वेगळं आहे. रंग पण वेगवेगळे. बरं, यांच्यामध्ये असलेले साम्य काय? सगळेजण काय करतात? रिप्रोड्यूस होतात. सगळेजण पिल्ले देतात की नाही? ठीक आहे, देतात. बरं, मग दिसतात कसे? एकाचा केस व्हाईट आहेत, दोघांचे व्हाईट आहेत. मेंढी आणि कुत्र्याचे व्हाईट आहेत. पण कर्ली हेअर्स कोणाचे आहेत रे? मेंढीचे. म्हणजे आपण पहिले जे वाक्य बघितलं होतं कसं आहे, इंडिव्हिज्युअल्स आर द सेम बट डिफर देअर. कहाँ पर डिफर आहे वो? पण ते डिफर आहे, डिफर म्हणजे वेगळे आहे. ठीक आहे, आता बघूया. व्हेरियस सिमिलॅरिटीज लाईक स्ट्रक्चर ऑफ माउथ, पोझिशन ऑफ आईज, स्ट्रक्चर ऑफ नॉस्ट्रिल्स अँड पिन्नी म्हणजे कान. पिन्नी म्हणजे कान. त्याला पिन्ना सुद्धा म्हणतात है ना. आता समजा मी म्हटलं, कृष्णा आता तू काय कर, साईचा कान पकड, है ना. साईचा कान पकडला का? पकडला. आता मी म्हणते, साई तू कृष्णाचा कान पकडला. आता हे जे कान म्हणजे काय रे, त्याला काय म्हणायचं? पिन्नी म्हणायचं. राईट डाऊन करा, PINNAE, पिन्नी. PINNAE, पिन्नी. काय म्हणायचं त्याला? पिन्नी म्हणायचं. ठीक आहे, दे नेक्स्ट घ्या. आता पोझिशन ऑफ आईज, स्ट्रक्चर ऑफ नॉस्ट्रिल्स अँड इयर, पिन्नी are thickly distributed hairs of the body are seen in animals, whereas similarities in character like leaf shape, leaf venation, leaf petioles, etc. occurs in same of plant. This indicates that there are some similarities in some groups and hence it proves that this origin must be same and must have common ancestor. कॉमन ancestor म्हणजे जे काही पूर्वज आहेत. ancestor म्हणजे काय? पूर्वज आहेत की बाबा यांचे पूर्वज जर का सारखे दिसत असतील, त्यांचे पूर्वज काय असतील? सारखेच असतील. असं काय केलेलं आहे? एक हायपोथेसिस मांडला. एक काय मांडला? एक हायपोथेसिस मांडलेला आहे. ठीक आहे. हां, काय रे साई, एक पेरूचं पान तोडून आण आणि कशाचं पान तोडून आण?
चिकूचं. चिकूचं खालीच आहे, खालीचं. ठीक आहे, पटकन तोडून आणा. आता आपण बघूया काय आहे ते. ठीक आहे, आता ह्या दोन्ही पानांकडे बघा. दोन्ही पानांमध्ये साम्य काय आहे रे? सांगा बरं मला, कोण सांगेल? कलरला सेम आहे आणि कलर सेम आहे. अजून आणि त्याच्यावर पेरूच्या पानावर लाईन्स आहेत आणि येस, त्या लाईन्समध्ये ह्या लाईन्स असतात. म्हणजे नेमकं काय असतं रे? ही इथून इथपर्यंत लाईन आहे, ही इथून इथपर्यंत लाईन आहे. याला काय म्हणायचं? मिड वेन म्हणायचं. मिडवेल. आणि या बाजूला कोणत्या आहेत? साईड वेन आहेत. वेन ना, जसं की आपल्याला वेन असतात. ठीक आहे, तसं कुणाला असतात? पानांना पण असतात. बरं, ही पानं काय आहेत? एक तर सारखे दिसतात. याच्याकडे मिडवेन आहे, याच्याकडे मिडवेन आहे, याच्याकडे साईड वेन आहे, याच्याकडे पण साईड वेन आहे की नाही? म्हणजे यावरनं आपल्याला काय म्हणता येईल रे? यांचे पूर्व सारखेच होते. जसं की बघा आता, हां, आपण जर का माकडाकडे बघितलं ना, माकड कधी कधी आपल्यासारखं असतं, असं असतं बघा. हे दिसतं की नाही? Yes. हां, आणि काय करतं माकड? म्हणजे आपण काय म्हणतो, असं म्हणतात की आपण कोणाचे म्हणजे आपले वंशज कोण आहेत? माकड. माकड आहे. ठीक आहे, म्हणजे त्यांना माकडांना काय म्हणायचं? ॲन्सेस्टर. काय म्हणायचं? Ancestor. ॲन्सेस्टर. आता प्रश्न विचारते, त्याची उत्तरं द्यायची. ठीक आहे, या पॅरामध्ये आपण काय सांगितलं? दोन पानं कशी आहेत? सारखी. सारखी आहे. कुठे सारखी आहेत? कलरला लाईन लाईन. आणि म्हणजेच मग त्यांना काय म्हणता येईल? सेम ॲन्सेस्टर. बिलॉंग्स टू वॉट? सेम ॲन्सेस्टर असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, नेक्स्ट बघूया ॲनाटॉमिकल इव्हिडन्स. नंतर कोणता बघायचा एव्हिडन्स? ॲनाटॉमिकल इव्हिडन्स. राईट डाऊन बघा आता त्याच्यामध्ये. इफ यू, वाचा माझ्या मागे. इफ यू केअरफुली ऑब्झर्व द पिक्चर, Observe the picture. देअर डझंट सीम There doesn't seem. झालं. There doesn't seem. There doesn't seem superficially similarity between human hands, four leg of ox, flipper of whale, and patagium of bat. Similarly, use of each of those structure is different in respective animals. However, there is a similarity in structure of bones and joints in organs of each of those animals. Of each of those animals. आता बघा, हां, इकडे बघायचं. कुठे? या डायग्रामकडे बघायचं. हां, आता बघा. हां, हा आपला हात आहे. एक बोन वर दिसते, एक बोन खाली, आणि इथे फिंगर्स आहेत. सेम आहे. स्ट्रक्चर बघा. स्ट्रक्चर म्हणजे दिसतं कसं? ठीक आहे, इथे काय? ऑक्सचं आहे, 4 लेग ऑफ ऑक्स. ऑक्सचं पण काय ते पहा, इथे काय की नाही आपल्याला? हो की नाही? ऑक्सचं पण इथे एक बोन आहे, इथे एक बोन आहे. खालचं काय दिसत आहे? सारखं दिसत आहे. नंतरचं काय आहे? पॅन्टेजियम ऑफ बॅट. पॅन्टेजियम म्हणजे तिचं बॅट म्हणजे कोण रे? खेळायची बॅट का प्रथम? कोणती बॅट? पॅन्टेजियम म्हणजे बगळा. बॅट म्हणजे बॅट म्हणजे काय? पाय. वटवाघुळीला काय म्हणतात? बॅट म्हणतात. मग त्या वटवाघुळीचे काय आहेत? हँड्स आहेत. आणि हे पॅन्टेजियमचे हँड काय आहेत? जवळपास काय दिसतात? सारखेच दिसतात. आलं का लक्षात? अँड काय म्हणतात त्याला? अँटॉमॉलॉजिकल इव्हिडन्सेस. आता अँटॉमॉलॉजिकल इव्हिडन्सेस काय करायचे? लर्न करून काढायचे. ठीक आहे, ओके. Study well, stay study with me. Think and learn. Bye bye.